अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। भटवाडी येथील अळवणी भटजींच्या गणेश चित्रशाळेत तब्बल 350 गणपती साकारले जातात। पूर्णतः मातीपासून या मूर्त्या तयार केल्या जातात। पाहूयात। गणेशोत्सव अगदी तोंडावर आलेला असताना गणेश चित्रशाळांमध्ये एक लगबग पाहायला मिळते। अगदी मातीपासून ज्या मूर्त्या बनवल्या जातात, मातीला जो आकार दिला जातो आणि त्याचा गणपती तयार केला जातो, असंच चित्र काहीच आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं। आणि आज आपण ज्या चित्रशाळेत आहोत तिथे साधारण 300 ते 350 गणपती हे साकारले जातात। डॉक्टर आपले भटजी, अळवणी भटजी आपल्यासोबत आहेत, जे या सिद्धिविनायक मूर्तिशाळेचे कलाकार आहेत किंवा त्यांच्याच गेली अनेक वर्ष तो वारसा ते समर्थपणे पुढे घेऊन जात आहेत। भटजी, अगदी 300-350 गणपती तुम्ही इथे तयार करता आणि आम्ही पाहतोय सगळे गणपती हे मातीचे आहेत, त्यामुळे काय सांगाल, मातीचा गणपती का असावा आणि 300-350 गणपती करायला पण तुम्हाला किती वेळ लागतो? साधारणतः आम्ही जून महिन्यापासून चालू करतो। साधारण 2 ते 3 महिने आम्हाला लागतात। साधारण माझ्याकडे 15 कारागीर आहेत, वाड्यातले आणि थोडे बाहेरचे असे मिळून। आणि 100% इथे पर्यावरणपूरक मातीच्याच मूर्त्या आम्ही करतो, कारण मातीच्या मूर्त्या ह्या पर्यावरणाला चांगल्या योग्य आहेत, त्यातून कुठची हानी होत नाही। शिवाय त्या शास्त्र आधार पण मातीच्या मूर्तीपूजनाचे महत्त्व आहे त्याला। नक्कीच आपण पाहतो तर मातीचे जे काही रेट वाढलेत किंवा रंगांचे रेट वाढलेत, ह्याचा परिणाम काय होतो आणि हे परवडतं का? कारण 300-350 गणपती करणं, त्या कारागिरांचं पण मानधन असेल, या सगळ्या गोष्टी असतील, तर हे कसं काय तुम्ही साध्य करता? नाही, कसं हे कला म्हणून हे ठेवलेले आहे। आजच्या मातीचे दर, माती जी मिळते आम्हाला खूप महाग मिळते, चांगली माती मिळताना मुश्किल होते, शोधून आणावी लागते। आणि सर्वच महागाई बघता तसं परवडणारं काय नाही आहे, तरी पण हे पर्यावरणपूरक कला म्हणून ती जोपासली जाते। त्यातून काय फार मोठं मिळेल किंवा मिळेल ह्या आशेनं असं काय नाही। बरोबर। पण POPला विरोध, आमच्या संघाचा पण POPला विरोध, आमच्या संघटनेला पण आहे आणि मातीला आम्ही जास्तीत जास्त प्राधान्य देतो असं। बरोबर। साधारणतः ही परंपरा कशी तुमची इथे सुरू झाली आणि साधारण किती वर्ष ही चित्रशाळा इथे चालू आहे? पहिल्यांदा विठ्ठल मंदिरमध्ये एक धनाजी सावंत म्हणून कुणकेरचे गणपती करत होते, त्यांच्याकडे जवळजवळ 15-20 वर्ष मी त्यांच्याकडे मदत म्हणून अशी सहज केली। त्यातून मला ते थोडं त्यांच्याकडून सहकार्य मिळालं, माहिती मिळाली, त्यातून मी आपण शिकत गेलो। त्याच्यानंतर मंदिर पाडल्यानंतर त्यांनी बाहेर गेले मग, आणि मग माझी शाळा म्हणून मी चालू केली। मला आता 18 वर्ष झाली आणि 18 वर्षात ते हळूहळू वाढत आता 350 गेले आहेत मूर्त्या। नक्कीच काय भावना असते 350 गणपती जेव्हा तुमच्या हातातनं किंवा तुमच्या कलाकारांच्या हातातनं साकारले जातात, पुढे येतात आणि भाविक ज्या पद्धतीनं त्याची आराधना करतात, एक कलाकार म्हणून काय भावना असते तुमची? भावना म्हणजे आता काय, एक चांगला आनंद मिळतो। एक मातीच्या मूर्त्या आम्ही सगळ्यांना देतो, सगळे आनंदाने घेऊन जातात आणि समाधान मिळतं। नक्कीच। तर भटवाडी येथील अळवणी यांची सिद्धिविनायक मूर्तिशाळा आपण पाहिली। अगदी 300-350 गणपती ते या ठिकाणी तयार करतात आणि मुळात POPला विरोध करत अगदी पूर्णपणे मातीच्या मूर्ती ह्या ठिकाणी तयार केल्या जातात। नक्कीच पर्यावरण संवर्धनाचा संदेशसुद्धा या माध्यमातून ते देतात। उद्देश आणि त्यांचे सगळे कारागीर ज्या पद्धतीनं काम करतात हेच खरोखर स्तुत्य स्वरूपाचं आहे। कॅमेरामन साहिल बागवेसह विनायक गावस, कोकणसात लाईव्ह, सावंतवाडी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसात लाईव्हचं YouTube चॅनल।